हाँ हाँ बोल रेणुका सूरल हाँ हमरे बांधता का वासी मंत्र हाँ लड़ाई की तैयार आतो हाँ और मिले वाता पाजे इंजर वेस्तो हाँ कितना देवा हाँ बटन दादा हाँ फिर मात्र ना कुडाल हाँ भूत तैयार किसी को दो हाँ लड़ाई तुम मात्र मांग रात के हाँ लमड़ की गोकुल ना करताल हाँ भूत तैयार किसी को दो हाँ पूरा लड़ाई तुम ना कर रहा हाँ हाँ आंगिरे बटन दादा हाँ दाकट लढाईतून बेसोक दाकट बत्ती नैतम चिंतलाबाई सालेगुड़ा ಅದು 100 ರೂಪಾಯಿ ಅಕ್ಷರ ಸಹಿತ ಭಾರತಕ್ಕೆ ಇಂಕೆ ವೇರ್ ಕಂಸ ಸೂರಲು ನಾವು ಕೊಂಡ ರತ್ಪರು ಲಡಾಯಿ ತುಂಬಲೆ ಮಾತಲಿಜರು ಅದು ಚಿಂತಲ್ಮಾಯಿ ಜರ ಜರ ಆಡ್ತರು ನಾಕು ಬೈಕಾಲ ಕಾಲ ಕರೆ ಮಾತದಾದ असोडगू राजाला आरते नाकू बैकाला कलाकारी माता आणि नानू पण रत्परू सिगुन लढाईतून वातरू आणि माया माया पूर्व मास्टर रेणुका सुरल मंत्र ओनगे जीव दांत होता दायते के सोनवली बाई भारती के पापी मंत्र काम सुरल पाप बस्केट गिरे नड पाप होइनवलु बस्केट गिरे ಅದು ಖಂಡಮಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಮೊನ್ನೆ ಸನ್ವಾಯೋ ಅದೆಲ್ಲ ಚಿಂತಲ್ ಬಾಯಿ ಗಿರೆ ಇದು 100 ರೂಪಾಯಿ ದಕ್ಷಿಣ ಸಿಗ್ತಾ ಬಾಯಿ ಎಲ್ಲಿಕೊಂಡು ಜಂಗುಬಾಯಿನ ಆಶೀರ್ವಾದ ಕಾಗುಬಾಯಿನ ಆಶೀರ್ವಾದ ಹನುಮಂತನ ಆಶೀರ್ವಾದ श्री कृष्ण भगवान की श्री कृष्ण भगवान की हाँ बटन दादा हाँ कितना देवा हाँ इकते हाँ नंतर त्याच्या मनातून बातीने मुन्ने दादाना हाँ दाकरा कितना देवा हाँ जरूर माहिती हाँ जरूर माहिती मानतो हाँ बेसुक मंदिरामध्ये हाँ दाता पहिले हाँ नंकी पोनागी मानतो बाती पोने आते हाँ नंतर रेणुका सुरल हाँ नंतर परिराम नातो हाँ मुझे बातें की लगा दी हाँ निम बता की लवाते अरे नंतर लड़ाई की लगा दो हाँ बेसनी सगान तके अरे निमत बात गोष्टी वाटते हाँ बरोबर कर उधार करत आहे मीवा हाँ निमत यार तुला यार इन पेज म्हणतो हाँ हाँ मानते मुने दा करा हाँ बेसुक दागंतो ना हाँ नन संले वाचला रे रक्षुर हाँ हाँ मन बातें की लगा दिया हाँ नन लड़ाई तुम मातल आणके हाँ हाँ म्हणजे मुने का करे हाँ निबाई दा करा रे रक्षुरा हाँ बेसुक दागंतो हाँ ताका ए कंची बेस बे गोपी बात करा कृष्ण भगवान के